झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मच्छीची फवारणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मच्छीची फवारणी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. एवढं तर आपलं कुठं वर्षापासून कचरा उचललं गेलेला नाही. आज गोदूताईमध्ये कितीतरी वेळा आम्ही सांगून निवेदनं देऊन जिल्हा प्रशासनाकडलं आम्ही काही दुसऱ्या देशाच्या नागरिकांसारखा जिल्हा प्रशासनाने आमच्याकडे लक्ष देत नाही. गोदूताई विडी घरकुलमध्ये आज डासांची फवारणी आज 15 वर्षात झालेली नाही. आज गोदूताईमध्ये डेंग्यूचे 70 ते 80 पेशंट झालेले आहे. मग आम्ही का ह्या देशाचे नागरिक नाही का? मग जिल्हा प्रशासन आमच्याकडे का म्हणून दुर्लक्ष करत आहे? गोदूताईमधील लोक हे भारताचेच नागरिक आहे. तेव्हा आमची अशी मागणी आहे की गोदूताईच्या लोकांना भारतामध्ये सामील करून घ्यावा असं आता मला म्हणावं लागेल. एवढंच म्हणून आम्ही 2 शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद. मच्छरची फवारणी व्हायलाच पाहिजे, गोदूताईमध्ये मच्छरची फवारणी व्हायलाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, गोदूताईचा विकास व्हायलाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, गोदूताईमध्ये रोड व्हायलाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, गोदूताईमध्ये साफसफाई व्हायलाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.